पाहूया पुढची बातमी. महाराष्ट्रात काँग्रेसला तीन मोठे धक्के बसलेले आहेत. तीन महत्वाच्या नेत्यांनी काँग्रेसला रामराम ठोकलेला आहे. मिलिंद देवरा, बाबा सिद्दीकी आणि आता अशोक चव्हाण यांनी काँग्रेसचा हात सोडलेला आहे. अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये पक्षप्रवेश आज केला आहे. आणि यासोबतच महाराष्ट्रात आतापर्यंत काँग्रेसला तीन मोठे धक्के बसलेले आहेत. काही दिवसांपूर्वीच मिलिंद देवरा आणि बाबा सिद्दीकी यांनीही काँग्रेसला रामराम ठोकला होता. आता अशोक चव्हाण यांनी काँग्रेस सोडून भाजपामध्ये प्रवेश केला आहे.